नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी आणि जिभेची चव वाढवणारी चटकदार अशी कैरीची चटणी। कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे। ओल्या नारळाचं 1 वाटी खोबरं आहे। चवीसाठी मीठ घेतलं आहे। एक हिरवी मिरची घेतली आहे। मोठी आणि जास्त तिखट असल्यामुळे मी एकच वापरली आहे। चवीसाठी गूळ आणि 5 लसूण पाकळ्या तसेच कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। आता ही जी कैरी आहे त्याचा देठाकडील भाग कापून घेऊया, कारण कैरीला देठाकडे जास्त डिंक असतो। त्यानंतर कैरीची साल काढून घेऊया। आता कैरीचे तुकडे करून घेऊया। चटणीसाठी आपण अर्धी कैरी वापरणार आहोत। प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घालून घेऊया। कैरीचे तुकडे, लसूण, मिरची, चवीसाठी मीठ, थोडासा गूळ, ओली कोथिंबीर घालूया। थोडं पाणी घालून चटणी वाटून घेऊया। आपली चटकदार अशी कैरीची चटणी आता खाण्यासाठी तयार आहे। आजचा हा कोकणातल्या कैरीच्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।